गाण्याची लय झाला
रेग्युलरच आहे नाहीये हे वाढतात माग गाणं सोडून आता तो मागे येतो जरा मोशन गाणं सोडून दे अरे तुम्ही नाही माग म्हणणार तर हे करणार आम्ही धरणार नेहमी रेसो करता हे करता वेगळं सगळं बैठून मिक्सिंग करून टाकतो एक तर रेग्युलर चालू रेग्युलर तरी पण वेळ पण वाचतो आणि माग शांती शांती हाँ स्टार्ट नारायण नारायण या ब्रह्मांडाची निर्मिती भगवंताने केली पण एकदाही त्याच्यातून चूक झाली नाही परंतु देव आणि दानव यांच्यात ते वैर मात्र कायम राहिले असो भगवंताच्या मनात असेल तसेच इकडे एकदा कश्यप ऋषी ध्यानसंध्या करत होते ध्यानसंध्या करत असताना त्यांची पत्नी दिती हिला कामवासना झाली आणि तिने तिची इच्छा आपल्या पतिदेवाकडे प्रकट केली परंतु भगवंताच्या नामस्मरणात कमी नसलेले कश्यप ऋषी यांनी आपल्या पत्नीची इच्छा फेटाळून लावली कारण कामवासनेसाठी लागणारी वेळ ही शुभ नव्हती यावेळी भगवान महादेवांचे भूतगण प्रेत भूत पिशाच हे अवकाशातून संवार करत असतात आणि अशा वेळी जर राणी दितीला गर्भधारणा झाली तर महाभयंकर असे पाप घडू शकेल परंतु घडायचे तसेच घडले असुर कुरुगुरु शुक्राचार्य हे मात्र त्याची वाटच पाहत होते कारण राणी दितीच्या पोटी दोन महाभयंकर राक्षसांनी संवार केला होता आणि घडायचे तेच घडले राणी दितीच्या पोटी दोन महाभयंकर राक्षसांनी जन्म घेतला दोन महाभयंकर राक्षसांनी जन्म घेतला
शूरवीर कोणी नाही. या असुर कुळाचा उद्धार करण्यास तुम्ही सामर्थ्यवान आहात आणि शक्तिशाली आहात. गुरुवर्य या आमचा काय मुलीवर आमचा असुरांचा तुम्हाला साष्टांग प्रणाम असो. गुरुवर्य आमचा असुरांचा तुम्हाला साष्टांग प्रणाम असो. हे पराक्रमी शूरवीर कश्यप पुत्रांनो, या असुर कुळाचा उद्धार करण्यास तुम्ही सामर्थ्यवान आहात आणि शक्तिशाली आहात. या असुर कुळात गुरुवर्य तुम्ही जे आम्हाला ज्ञान विद्या प्रदान करायला सांगितले ते आम्ही पूर्ण अवगत केले. हे शूरवीरांनो, तुम्हाला मी आधीपासून जन्मतः तुम्ही बलवान आहात आणि तुम्हाला अजून मी बलवान बनवलं आहे आणि त्याला एक कारण आहे. हे कोणतं? या असुर कुळाचा एक शत्रू आहे. तो भयंकर ढोंगी आणि कपटी आहे आणि तो म्हणजे विष्णू. त्याचा तुम्ही समाचार घ्यावा हीच माझी इच्छा आहे. त्यासाठी आम्हाला काय करावं लागेल गुरुवर्य? आता सूत्रजन झालं की नाराज आहे. नारायण नारायण हा त्या नारायणगावात त्यांनी थोडा वेळ वाट पाहिली पाहिजे. अंती जाशील एकलाच प्राण्या माझे माझे म्हणून नाही रे नाही कुणाचे समाचार घेतोय असं झालंय. साक्षात भगवान विष्णूचे नाव घेते तुम्ही. हो भगवान विष्णूने साधारण म्हटले का तुम्हाला? नारायण नारायण असे चिडू नका. अरे तुम्ही कोण राक्षस आहात याची कल्पनाही नाही म्हणा. नारायण नारायण आमच्या समोर
पूर्ण भूमीला नष्ट करून टाकू. दादा त्यास गेल्यावर तुम्ही ते म्हणा. मी फक्त तुम्हाला किती कल्पना दिली, बाकी सर्व नियतीचा खेळ. नारायण नारायण. नियतीचा हा खेळ कसा, जन्म मृत्यूचा फासा, नका घालवू माया, या देहाची काया, ओ या देहाला समर्थ आहे. तुझ्या समर्थावर माझा पूर्ण विश्वास आहे, परंतु ही पृथ्वी मानवी आहे. त्या विष्णूला लपून बसण्याची सवय आहे. तो आतापर्यंत देवांच्या हातून आपल्या अस्तित्वाचा छळ करत आहे आणि आपल्याला फक्त मूर्ख समजत आलाय. आपण मूर्ख काय, हा मूर्ख काय करू शकतो त्या विष्णूला माहित नाही. आत्ताच्या आत्ता जातो, फक्त तुमचा मला आशीर्वाद द्या. विष्णू मायावी आहे, ही मायावी नगरी आहे. मायावी नगरी कुठे हरवून जाऊ नकोस. मला या सामर्थ्यापेक्षा माझ्या भावाची गरज आहे. दादा, ज्याचा भाऊ साक्षात हिरण्यकश्यप असेल त्याला कसली हले मरणाची भीती. जातो आणि त्या भूमीवरती त्या विष्णूचा आणि ती भूमाता काढून जातो म्हणजे झालं. हॅलो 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 ऐक अय मित्रा ऐका इथं तू मिठी मारलीस ना की दादा जाईल लढाईची बिजी बाजू द्या थोडीशी लढाई करून जा असं चालत अरे तो डबल एंट्री मारा आता नको एंट्री त्या बोलत नाही वेळ नको डबल एंट्री नको आता नाही नाही मी आता मी या राजाचा कर्मयोगी राजा माझ्या राज्यात पशु पक्षी मनुष्य सर्व आनंद नाही आणि
चालू ठेवा. तोपर्यंत मी राज्यात फेरफटका मारून येतो. पक्षी यांच्या पूजा करत नाही. मुकाट्यानं मला शरणीय आणि तुम्ही थांबल्यानंतर मी माझं 3 वाजता प्रयोग आहे आपला. आताच्या आता हा यज्ञ बंद करा. होणाऱ्या परिणामाला तुम्हाला विनाशकाली विपरीत बुद्धी. अरे मूर्ख राक्षसा, कोण आहेस तू आणि या भूताला येण्याचे धाडस कसे केलेस? हे बंद करा आताच्या आता. यज्ञ बंद झालं. अरे मूर्ख राक्षसा, तू इतका मोठा नाहीस की आमचे हे भगवान विशेष यज्ञ बंद करशील. आताच्या आता इथून चाल. राजा धावा, राजा धावा. अरे मी कोण काय? अरे मी तुझा आणि तुझ्या राज्याचा प्रथम काळ बनून आला आहे. तुझा राज्य माझ्या स्वाधीनतेने इथून निघून जा. माझ्या राज्यात अजूनपर्यंत कोणाची पाऊल ठेवण्याची हिंमत झाली नाही. तू आल्या पावले परत जा, नाहीतर नाही. अजूनही सांगतोय मी तुझ्या कर मला शरणे नाही तर तुझ्याची तयारी कर. अरे काही हरकत नाही. माझ्या राज्यात नाही वाचू शकतो. माझ्या प्रजेला नाही
इथं मारतो मी भाषण तुझा हे तुझा विष्णू तो तुला वाचू शकणार नाही अरे मूर्ख राक्षसा, माझा विष्णू चराचरात आहे. तू मला मारून स्वतःच्या अंतर का ओढून काढलायस? ओढू नको, तुला क्षमा नाही. आणि बघता बघता हिरण्यक्ष राक्षसाने पृथ्वीवर हाहाकार वाजवला. भूमातेचे अपहरण करून संपूर्ण सृष्टीचे अस्तित्व धोक्यात आणले. सर्व देव ऋषी चिंतेत गेले आणि उपाय म्हणून परमपिता ब्रह्मदेवाला सांगली घालायला गेले. कारण याचा उपाय फक्त ब्रह्मदेवाकडेच होता. ब्रह्मदेवाच्या चरणी प्रणाम असो, आशीर्वाद असो देव. इतके भयभीत का आहात? हे परमपिता ब्रह्मदेवा, त्या अपराक्रमी हिरण्यक्ष राक्षसाने आम्हा देवांना ऋषीला सळोखीप्रमाणे सोडले आहे. कर्मयोगी राजाला पराभूत करून त्याची हत्या केली. इतकेच नाही तर ही सृष्टी धोक्यात येईल असे कृत्य त्या राक्षसाने केले आहे. ते म्हणजे त्याने भूमातेला आपल्या ताब्यात घेतले. काहीतरी करावं. ऋषी मुनी, देव हो, घाबरू नका. जिथे जिथे अधर्म होईल तिथे तिथे परमेश्वर नक्की अवतार घेतो. तुम्ही काळजी करू नका. हिरण्यक्ष राक्षसाचा गर्दन काळ जवळ आला आहे. त्याचा वध करण्यासाठी प्रभू विष्णूचा वराह अवतार धरेवर पूर्ण अवतरणार आहे. एवढं म्हणून ब्रह्मदेव आपली निघून जातात. भगवान विष्णूंनी वराह अवतार धारण केला आहे.
मी नाही देऊ शकत. मूर्ख राक्षसा, मी तुझा गर्दनकार श्री विष्णूचा अंश ब्रह्मदेवाच्या नासिकेतून प्रकट झालो आहे. तुझ्या पापाची गोळाबेरीज झाली आहे. या भूमातेला कैद करून तू खूप मोठे पाप केले आहेस. मातेला सोड, नाहीतर तुझा विनाश अटळ आहे. कदाचित शक्य नाही. ही भूमाता आणि तुझं राज्य सर्व माझं भलं माझं. तुला फारच गर्व झाला आहे. कर युद्धाची तयारी. काय मग युद्धाची तयारी म्हणजे?
मी तुझ्या भावना समजू शकतो. रेकॉर्ड होतंय. तुझ्या दुष्ट विष्णूने कप्ताने माझ्या भावाचा वध केला आहे. विष्णूचा वध करण्यासाठी मला त्याच्या इतका शक्तिमान बनावं लागेल. त्या विष्णूचा वध करण्यासाठी मी आकाश पाताळ करीन. प्रवेश 5 महादेव ब्रह्मदेवांची तर तपश्चर्या. दादा काढू का व्हिडिओ? उठ कश्यप उठ. आपला प्रारंभ आपण हिरण्यगर्भा आपल्या गर्भात संपूर्ण सृष्टी सामावली आहे. कश्यप पुत्र हिरण्य कश्यपूचा स्वीकार करावा. वत्सा मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे. ऊन वारा पाऊस असतानाही तू इतके वर्ष माझी खडतर तपश्चर्या करत आहेस. हे पाहून माझे मन भारावले आहे. काय हवं आहे तुला? सर्व काही. हे पाहून माझे मन भारावले आहे. काय हवं आहे तुला? सर्व काही. हे परमपिता ब्रह्मदेवा, आपण निर्माण केलेल्या सृष्टीत कशापासून ही मला मृत्यू नसावा
देव, दानव, मानव, नारी, पशु, पक्षी, सजीव, निर्जीव यांच्यापासून मृत्यूचा भय नसावा. माझा मृत्यू न दिवसा व्हावा न रात्री, न राजवाड्यात न राजवाड्या बाहेर, न कोणत्या अस्त्राने न कोणत्या शस्त्राने. या त्रिकंडातील सर्व शक्तिमान पुरुष माझी ओळख व्हावी. या त्रिकंडात मी सम्राट हो असा मला वर द्या. हे नकशको, असे वरदान आतापर्यंत कोणी मागितले नव्हते व कोणाला दिलेही नव्हते. परंतु हेही खरे आहे की अशी खडतर तपश्चर्या कोणी केली नव्हती आणि कोणी करणारही नाही. मी तुला अमर होण्याचं वरदान देतो. तथास्तु. संपूर्ण साम्राज्य माझं आहे. गातो आवडीने गोड तुझे नाम, गातो आवडीने गोड तुझे नाम, तुझा माझा नाम, तुझा घनश्याम. यांच्यापासून मला मृत्यूचा भय नाही. अमर झाले म्हणून आकार वाचला का म्हणजे झालं माझ्या तपश्चर्याच्या काळात इंद्रदेवाने कयातूचा हात धरला, म्हणजे अपहरण करण्याचा प्रयत्न केला. आत्ताच्या आता समोर आणि त्या इंद्रदेवाचा समाचार घेतला. असे वागू नका.
तुम्हाला विनाशाकडे घेऊन जाईल. हे आवाज कमी. संपूर्ण साम्राज्याचा सम्राट आहे. कपासाला नाही का? ठीक आहे, अशी माझी इच्छा. अरे ठीक आहे बाबा. हे गाणं घे. भावा हे भावा हे गाणं घे. त्याला सांगतो आधी गर्भवाला नव्हे, जशी तुझी इच्छा. अति लोभवादी यथार्थ स्वार्थाची तरी भोगणं चुकी स्वतः. किती करशील वेड्या भरोसा या देहाचा, किती करशील वेड्या भरोसा या देहाचा. अजून तुला कळला नाही फटका त्या मनाचा. अजून तुला कळला नाही फटका त्या मनाचा. किती हॅलो प्रवेश सावा इंद्रदेव बसले. भावा ये गाणं इंद्रदेवाच्या दरबारी आली नारदाची स्वारी. इंद्रदेवाच्या दरबारी आली नारदाची स्वारी. इंद्रदेवाच्या दरबारी आली नारदाची स्वारी. देवाच्या चरणी प्रणाम असो. अरे ले त्याला लेट छोट होतंय. टाईट होतंय, टाईट होतंय का तुला? अरे हे बघ इकडे बघ कुठे हे पोचत नाहीत म्हणत. राहू हे कुठे तुला शेवटची चेतावणी देत आहे. या दरबारात विष्णूचं नामस्मरण करायचं
विष्णुदेवांनी त्यांना त्यांच्या मागोपूर्ण प्रश्न केले आहे. या विष्णूचे नाव घेण्याच्या दरबारात बंदी आहे. यापुढे माझीच फक्त भक्ती केली जाईल. या प्रचंडात एकच देव आहे, फक्त हिरण्यकश्यप. माझ्या नजरेसमोरून दूर करा. चालता हो माझ्या नजरेसमोरून. शांतता. विष्णूचे नामस्मरण करण्याच्या बंदी आहे. हे कोणतं पाप, हे कोणतं नारायण महात्म्य जन्मणार आहे. आत्ताच्या आता चालता हो माझ्या नजरेसमोरून. शांता मुंड, याला आत्ताच्या आता दूर करा माझ्या नजरेसमोरून. शांता मुंड, याला आत्ताच्या आता हत्तीच्या पायी द्या. अरे म्हणा खूप प्रयत्न केले पण या प्रदातावर काहीच परिणाम होत नाही. अरे गुरुवर्य शुक्राचार्य
मला कळतंय तुला काय म्हणायचं आहे. गुरुवर्य या प्रल्हादाच्या हाताने या प्रल्हादाचं वध तुझी बहीण होलिकाच करू शकते आणि या माया विष्णूच्या मायेतून प्रल्हादाची सुटका फक्त होलिकाच करू शकते. कशी आज्ञा गुरुवर्य हे जन्म गेला होलिका येते वाचव काय होलिका तुझ्या आरतीमध्ये या बालकाचा भस्म करून टाक. कोण? हा प्रल्हाद का मारलं का मला? अरे दादा, या प्रल्हादला चिमुरडा मारण्यासाठी असा किती वेळ लागणार आहे? माझ्यासाठी तर मुंगी मारण्यासारखं आहे. अरे चंडा, काहीतरी दिव्य शक्ती नक्कीच आहे. प्रल्हाद म्हणून एवढासा बालक आपल्याला आपल्या बलाढ्य राजाला भारी पडला. प्रल्हाद, आम्हाला माफ कर. राजाच्या आज्ञेमुळे आम्ही तुला सोडून जात आहोत. घाबरतो. तसंच या विशाल जगात तुझ्यापासून दूर
मी केवळ दास आहे, कारण तू तुझ्या प्रेमाने, तुझ्या निस्वार्थ प्रेमाने मला मोहून टाकला आहे. तुम्ही मला दास प्रल्हाद, सांग, मी तुझ्यासाठी काय करू शकतो? प्रभू, तुम्ही मला भेटला हेच माझ्यासाठी खूप आहे. तरी तुम्हाला जर काही द्यायचं असेल तर प्रभू, तुमच्या भक्तीची ज्योत माझ्या हृदयात कायम प्रज्वलित राहावी. तुमचं साऊंड बंद करा कारण त्याची भाषा तू ना घरात आहेस ना घराच्या बाहेर.
आता पाठचे गायब कुठं आहे तुम्ही कुठं आहे गाणं फार गेला ओढताय तुम्ही पाठी फार घ्या तुम्ही बरोबर आहे ते पाठचे हा त्याला फार घ्या काय ग बहिणो अगं कशाला बरोबर आले हा केवढी ग गडबड तोंडाची बडबड केवढी ग गडबड तोंडाची बडबड आवाज कोणी जरास आले आवरून सावरून जरास नका मावशीला एक शेवटची गोष्ट तरी बोलावी लागेल तुमच्यासारखी नाही मी तरणी मनाने विचारी झाला गावया लय वया पण डोळ्याला ताप जमायची नाही मला काही येऊन गेले ना परत सुपारी येऊन गेले ना परत सुपारी
नाट्यमांड करूया